नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. अधिवेशन संपण्यापूर्वीच आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांना मुख्यमंत्री नुकसान भरपाई जाहीर करणार, मंत्री नितेश राणेंची माहिती. वैभववाडीत अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार, तिघांवर गुन्हा दाखल. आणि सिंधुदुर्ग बार असोसिएशनने असीम सरोदेंचे आरोप फेटाळले. आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवलीत आमदार निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे शिवसेने नेते धडाडीचे आमदार माननीय श्री निलेशरावजी राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळी पहिला कार्यक्रम बुद्धीची देवता विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या चरणी लघुरुद्राचा आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्याच्यानंतरचा हा दुसरा कार्यक्रम जो आहे तो रक्तदान शिबिराचा आहे. यानंतर उपजिल्हा रुग्णालयात फळवाटपाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर असल्ले येथे जे वृद्धाश्रम आहे त्या वृद्धाश्रमात अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आमचे जे लाडके आमदार आहेत निलेशजी राणेसाहेब यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या राजकीय कारकिर्दी त्यांची अधिकाधिक बहरत जावो. आणि आमच्या सर्व शिवसैनिकांचं इच्छा आहे की निलेश राणेसाहेबांना उद्याच्या होणाऱ्या मंत्रिमंडळ कार्यभारात मंत्रिपद मिळावं आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नेतृत्व त्याने करावं अशी इच्छा आम्ही आज गणेशाच्या चरणी मागणी केलेली आहे. आणि आमच्या सर्व कणकवली तालुका शिवसैनिकांतर्फे शिवसेने तालुका प्रमुख दामू सावंत असतील, उपजिल्हा प्रमुख शरद वायंगणकर, आमचे जिल्हा परिषद च्या सदस्य मॅडम तांबे मॅडम, पंचायत समिती सदस्य राणे मॅडम आणि उपतालुका प्रमुख संजयजी नकाशे, सुनील सावंत या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम चालू आहे. आणि आमची ही परमेश्वराचरणी हीच प्रार्थना आहे की या आमच्या आमदारांना उज्ज्वल राजकीय भवितव्य लाभो आणि यशाची पताका उंच उंच फडकत जावो हीच आमची आज प्रभू गणपती चरणी प्रार्थना आहे. राज्य काजू परिषदेच्या माध्यमातून आणि काजू बोर्डाच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारची बाजारपेठ मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. चांगल्या दर्जाचा काजू आहे त्याला अधिकचा दर देण्याच्या संदर्भात आज सकारात्मक चर्चा झाली. तत्काळ या जिल्ह्यामध्ये जवळपास 25 ते 30 केंद्रांवर, खास करून विकास सहकारी संस्थांच्या केंद्रांवर काजू खरेदी करण्याची प्रक्रिया निश्चितपणे सुरू करून शासन मान्य करेल ते अनुदान आपल्याला या केंद्रांवर विक्री केलेल्या शेतकऱ्यांना उपलब्ध होईल असा विश्वास अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळावा याच्यासाठी खरं तर आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि जिल्ह्यातील विकास सहकारी संस्था हे सगळीच यंत्रणा सातत्याने प्रयत्न करते आहे. आणि म्हणून त्याच्यातनं एक ठोस पाऊल उचललं जावं यासाठी राज्य काजू परिषदेच्या माध्यमातून आणि काजू बोर्डाच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारची बाजारपेठ मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. आणि त्याच्यातलंच एक पाऊल म्हणून मागच्या आठवड्यामध्ये या जिल्ह्यातल्या विकास सहकारी संस्था आणि काजू प्रक्रियाधारक यांच्याबरोबर एक संयुक्त बैठक झाली. आणि आज खास जिल्ह्यातली काजू उत्पन्न करणारे, काजू प्रक्रिया करणारे काजू कारखानदार आणि जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याबरोबर एक संयुक्त बैठक घेण्यात आली.
आणि या बैठकीमध्ये जी केंद्र निश्चित केलेली आहेत त्या केंद्रांवरचा काजू खरेदी करण्यासंदर्भात आज या प्रक्रियाधारकांबरोबर चर्चा झाली आणि ही चर्चा अत्यंत सकारात्मक झालेली आहे. आता याची सुरुवात ही या एक आठवड्याभराच्या आतमध्ये करण्यासंदर्भातली सकारात्मक चर्चा झाली. त्याच्यातले जे काही तांत्रिक बाबी आहेत या तांत्रिक बाबी आम्ही या 1-2 दिवसामध्ये पूर्ण करू आणि त्याच्यानंतर आम्ही तात्काळ या जिल्ह्यामध्ये जवळपास 25 ते 30 केंद्रांवर खास करून विकास सहकारी संस्थांच्या केंद्रांवर काजू खरेदी करण्याची प्रक्रिया निश्चितपणे सुरू करू. याच्या माध्यमातून काजू उत्पादक शेतकरी असतील म्हणा त्यांना किती लाभ होईल, कशा पद्धतीने लाभ होईल आणि काजू प्रक्रिया उद्योजक जे आहेत शेतकरी त्यांना कशा पद्धतीचा फायदा होईल. या केंद्रांवर काजू विक्री केल्यामुळे काजू उत्पादक शेतकऱ्यांना निश्चितपणे चांगला फायदा होईल. कारण याचा जो दर निश्चिती आहे, जरी बाजारभावाप्रमाणे आपण दर निश्चित करणार असलो तरी ज्याचा चांगल्या दर्जाचा काजू आहे त्याला अधिकचा दर देण्याच्या संदर्भात आज आमची सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही चांगल्या दर्जाच्या काजूला त्या ठिकाणी चांगला दर मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो आहोत आणि त्यामुळे या केंद्रांवर विक्री केल्याचा अजून एक फायदा निश्चितपणे शेतकऱ्याला होईल की यापुढच्या काळामध्ये काजू बोर्डाच्या माध्यमातून जे अनुदान देण्यासंदर्भातला आमचा जो आग्रह आहे हे अनुदान या बाजार समितीच्या मान्यतेच्या अनुषंगाने असलेली जी केंद्र आहेत म्हणजेच विकास सहकारी संस्था या केंद्रांच्या माध्यमातून विक्री केलेल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे या योजनेचा सुद्धा फायदा होणार आहे आणि त्यामुळे मग ते आत्ता तरी 10 रुपये अनुदान आपण प्रति किलो मागतो आहोत, परंतु जे काही अनुदान शासन मान्य करेल ते अनुदान आपल्याला या केंद्रांवर विक्री केलेल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे उपलब्ध होईल याचा मला विश्वास आहे. करूळ घाटात सोमवारी रात्री इथेनॉल वाहतूक करणारा टँकर पलटी झालाय. या अपघातात चालक जखमी झाला असून सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. ही घटना सोमवारी रात्री सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास घडली. कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा येथून इथेनॉल घेऊन टँकर गोव्याच्या दिशेने जात होता. मात्र करूळ घाटात चालकाचा ताबा सुटल्यानं टँकर रस्त्याकडे पलटी झालाय. करूळ घाटात इथेनॉलची वाहतूक करणाऱ्या टँकरचा सोमवारी रात्री अपघात झाला. चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं टँकर पलटी झाला. या अपघातात चालक स्टेअरिंग खाली अडकून पडला होता. त्याला पोलिसांनी बाहेर काढलं. त्यावेळी टँकरमधील ज्वालाग्राही इथेनॉल बाहेर सांडून रस्त्यावर पसरत असल्यानं काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस, गगनबावडा पोलीस आणि अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली बचाव कार्य सुरू करण्यात आलं. बचाव कार्यासाठी क्रेन, जेसीबी आणि फायर ब्रिगेडची मदत घेण्यात आली. अथक प्रयत्नानंतर चालकाला सुरक्षित बाहेर काढण्यात आले. जखमी चालकाला तातडीने रुग्णवाहिकेतून वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तिथून कणकवली उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान कोल्हापूर येथून आलेल्या अग्निशमन दलाच्या पथकानं इथेनॉलची गळती थांबून परिसर सुरक्षित केला. तसंच हायवे पोलिसांकडून वाहतूक नियंत्रण करण्यात आली. या संपूर्ण बचाव कार्यात पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, पोलीस हवालदार संदीप कांबळे, पोलीस नाईक उद्धव साबळे, पोलीस शिपाई संदीप राठोड यांच्यासह विविध यंत्रणांनी मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या तत्परतेमुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं जिल्हास्तरीय सिंधू सरस प्रदर्शन कुडाळ हायस्कूलच्या पटांगणावर दिनांक 21 ते 25 मार्च या कालावधीत होणार आहे. या प्रदर्शनात 75 स्टॉल असून जिल्ह्यातील बचत गटांनी व जनतेनं मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रमोद कामत यांनी केलं आहे. जिल्हास्तरीय सिंधू सरस व मिनी सरस 2026 आपला कार्यक्रम आहे. मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व बचत गटांना आवाहन करतो, विनंती करतो की हा आपल्या कार्यक्रमात आपण सहभागी व्हावं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेना, ग्रामस्थांना सगळ्यांनाच विनंती करतो, लोकप्रतिनिधींना पण विनंती करतो, ग्रामपंचायत असेल, उपसरपंच, सरपंच, सदस्य आणि सर्व लोकप्रतिनिधींना, मग पंचायत समितीचे, जिल्हा परिषद सर्वच, की त्यांनी पण सहभाग आपण घ्यावा आणि त्या कार्यक्रमात सहभागी होऊन शोभा वाढवावी आणि जेणेकरून तो कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे आणि ह्या कार्यक्रमाची बचत गटांनी जास्तीत जास्त फायदा ज्याच्या आपल्या उन्नती कशी होईल, आपली आर्थिक उलाढाल तिथं वाढेल, आर्थिक त्यांची जास्त प्रगती होईल आणि जेणेकरून त्या कार्यक्रमामुळे इतर ज्या काही नवीन नवीन योजना हे असतील ते ह्याच्यात पुढच्या हा यशस्वी झाल्यानंतर काय त्याच्यात कमतर असेल तर पुढच्या वर्षी त्याच्यात अनेक कल्पकतेने जास्त मोठा कार्यक्रम आपण करू शकतो. आणि पदभार स्वीकारल्यानंतर पहिलाच कार्यक्रम आहे आणि तो पहिला चांगला यशस्वी व्हावा अशी
आमच्या प्रशासनाने आमच्याकडनं दोघांनी तुम्हाला विनंती आहे तर तुम्ही पूर्ण सहकार्य करावं. कोकणातील आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांना अधिवेशन संपण्यापूर्वीच मुख्यमंत्री नुकसान भरपाई जाहीर करणार असल्याची माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. बघा, जसं काही दिवसा अगोदर जेव्हा कॅबिनेट बैठक झाली होती तेव्हा मी असो, गोगावलेजी असो, आदितीताई तटकरे असो आणि अन्य मंत्री महोदयांनी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली होती की आज कधी नाही ते आमच्या आंबा आणि काजू बागायतदारांवर जी काही परिस्थिती आलेली आहे, म्हणजे 50-60 वर्षांच्या कोकणाच्या इतिहासामध्ये जेवढं नुकसान आंब्याला झालेलं नाही ते ह्यावेळी आंब्याला झालेलं आहे. आणि त्या पद्धतीचा रिपोर्ट म्हणजे 90% नुकसान भरपाईचा रिपोर्ट हा राज्य शासनाकडे गेलेला आहे. हे सगळं ऐकल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कॅबिनेटमध्येच आम्हाला शब्द दिला होता की लवकरात या अधिवेशनाच्या काळात सगळ्यांना एकत्र घेऊन, लोकप्रतिनिधींना एकत्र घेऊन, अधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आपण आंबा आणि काजू संदर्भात बैठक लावू. त्याच अनुसार आज दुपारी 3 वाजता कोकणातले आमदार, माजी आमदार, खासदार, सगळे मंत्री महोदय सगळे एकत्र येऊन आंब्याची काय परिस्थिती आहे, काजूची काय परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये दापोली विद्यापीठचे पण काही मान्यवर उपस्थित होते, संबंधित जिल्हाधिकारी होते आणि एकंदरीत हे जे काय कोकणावर आलेलं संकट, कोकणातले लोक साधारण कोणाकडे काही मागत नाहीत, वेळेत नुकसान भरपाई देतात. आमच्याकडे एनपीएचं प्रमाण कमी आहे आणि म्हणूनच प्रोत्साहन जी निधी असते ती जास्तीत जास्त कोकणाला लागू होते, कारण आम्ही वेळेत कर्जफेड करणारे लोक आहोत. आणि म्हणून ही परिस्थिती जी आज आलेली आहे, आमचं मायबाप सरकार ज्यांच्याकडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडून जे आमच्या अपेक्षा होत्या की फडणवीस साहेब महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थाने नाळ ओळखणारे पैकी मुख्यमंत्री आहेत आणि त्याच पद्धतीने आज आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी असंख्य कोकणातल्या जनतेला दिलासा देणारा आणि त्याचबरोबर आंबा बागायतदारांबरोबर हे महायुतीचं सरकार खंबीर पद्धतीने उभं आहे हे शब्दापलीकडून कृतीतून दाखवण्यासाठी आदेश आणि असं म्हटलेलं आहे की हे अधिवेशन संपायच्या आत कोकणातल्या आंबा बागायतदारांसाठी सरकार काय मदत करू पाहतंय, किती मदत करणार आहे याबद्दलची माहिती या अधिवेशन संपण्याच्या आत जाहीर केले जाईल, अशा पद्धतीचा दिलासा, ताकद कोकणाला आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वात झालेल्या बैठकीमध्ये मिळालेली आहे. मला विश्वास आहे या बैठकीकडे असंख्य कोकणातले जनता, शेतकरी फार बारकाईने लक्ष देऊन होते की नेमकं या बैठकीमध्ये काय होत आहे, आम्हाला आधार मिळतोय का, ज्या सरकारला, ज्या महायुतीच्या लोकप्रतिनिधींना आम्ही निवडून दिलं ते आमच्यासाठी आवाज उचलतायत का. त्यानुसार आमच्या आदरणीय मुख्यमंत्री, आमच्या उपमुख्यमंत्री पवार मॅडम पण होते आणि सगळेच आमचे मंत्रिमंडळाचे मंत्री होते, लोकप्रतिनिधी होते, अधिकारी होते. त्या सगळ्यांची चर्चा करून आदरणीय मुख्यमंत्र्यांना हा विश्वास आलेला आहे की जे काही पुरावे समोर दाखवलेले आहेत की 90% नुकसान झालेलं आहे, त्यानुसार या अधिवेशन संपण्याच्या अगोदर मदत जाहीर होईल. बघा, जेव्हा 90% नुकसानीची माहिती सरकारकडे आल्यानंतर सरकार म्हणून हात आखडता घेण्याचं काही कारणच नाही, कारण का आकडे समोर आहे. सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून जे सर्वे झाला, पंचनामे झाले, त्यानुसार सरकारकडे माहिती आहे. आता आदरणीय मुख्यमंत्री एकदा जवळच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी, महत्वाच्या लोकांशी बसतील, बोलतील आणि ह्या अधिवेशन संपण्याच्या मदत जाहीर होईल, जेणेकरून ज्या आंब्यावर, ज्या काजूवर आमचं कोकणाचं अर्थकारण अवलंबून आहे त्याला मदत करण्याची भूमिका आमचं कोकणाचं अर्थकारण कुठे कमी कोसळता कामा नये, दरडोई उत्पन्नामध्ये त्याचा काय फरक होता कामा नये, त्या दृष्टिकोनातून मदत राज्य सरकारकडून दिली जाईल. चिपी विमानतळाला 100% VGF सुविधा मिळाल्यामुळे आठवड्याचे 7ही दिवस मुंबई सिंधुदुर्ग विमानसेवा सुरू ठेवण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती नितेश राणेंनी दिली. अजून एक छोटा विषय आहे की चिपी विमानतळासाठी आत्ताच कॅबिनेटने 100% VGFची योजना जाहीर केलेली आहे. चिपी विमानतळामध्ये आता मुंबई ते चिपीचं विमान बंद होतं. आता आजच्या ह्या निर्णयामुळे आठवड्याचे 7 दिवस
आता VGFची सुविधा मिळाल्यामुळे आठवड्याचे 7 दिवस आता विमान सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. अजून एक छोटा विषय आहे की चिपी विमानतळासाठी आत्ताच कॅबिनेटने 100% VGFची योजना जाहीर केलेली आहे. चिपी विमानतळामध्ये आता मुंबई ते चिपीचं विमान बंद होतं. आता आजच्या ह्या निर्णयामुळे आठवड्याचे 7 दिवस आता VGFची सुविधा मिळाल्यामुळे आठवड्याचे 7 दिवस आता विमान सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. गुढीपाडव्यानिमित्त SS मोबाईल कणकवलीच्या वतीनं जॅकपॉट ऑफर ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. पाहूयात. सर्वप्रथम मी सर्वांचे धन्यवाद करतो. गेले 8 वर्ष आम्ही इथे कणकवलीमध्ये कार्यरत आहोत. SS मोबाईलच्या माध्यमाने आम्ही ग्राहकांना एक चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. गेल्या 8 वर्षात सर्वांचा उत्स्फूर्त एकदम असा छान प्रतिसाद सर्वांकडून आम्हाला मिळत आहे. तर यावर्षीसुद्धा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून आम्ही नवीन ऑफर्स चालू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्मार्टफोन्स, स्मार्ट TV आणि स्मार्ट ॲक्सेसरीज सर्व गोष्टींवर तुम्हाला खूप सारे ऑफर्स मिळणार आहेत. एकंदरीत काय ऑफर आहेत, या किती टक्के डिस्काउंट असेल? स्मार्ट TVवर म्हणायला गेला तर जवळपास 25% डिस्काउंट आहे. ॲक्सेसरीजवर 70% डिस्काउंट आहे. तर स्मार्टफोनवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डिस्काउंट आहेत. अप टू 18,000 रुपयापर्यंतचे तुम्हाला बेनिफिट्स हे स्मार्टफोनवर मिळणार आहेत. गुढीपाडव्यानिमित्त काय आवाहन करा ग्राहकांना? मी ग्राहकांना एकच आवाहन करेन की सर्वांनी शोरूममध्ये यावं, सर्वांनी ऑफर्सची माहिती घ्यावी आणि जास्तीत जास्त लोकांनी त्या ऑफर्सचा फायदा करून घ्यावा. 8 वर्ष झाली जी सेवा आपण देता या ग्राहकांना कसा प्रतिसाद मिळतो? ग्राहकांचा अगदी छान प्रतिसाद आहे. आमचे खूप बांधलेले जे प्रामाणिक कस्टमर्स आहेत, जे आमच्याकडेच दरवर्षी खरेदी करतात, त्यांना आम्ही खूप चांगल्या ऑफर्स देतो. त्यामुळे ते आमच्याकडेच कंटिन्यू रिपीट कस्टमर्स आमच्याकडे येत असतात आणि त्यांना आम्ही जास्तीत जास्त चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. नेहमी तुम्ही नवीन मोबाईलचं लॉन्चिंग करताना ग्रँड लॉन्चिंग करता असं एक आपण बघितलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल? ग्रँड लॉन्चिंगचा हा एक कॉन्सेप्ट आम्ही नवीन सिंधुदुर्गात चालू केला आहे, ज्याच्यामध्ये ज्या लोकांनी प्री रिझर्व केलं आहे, म्हणजे मोबाईल अनाऊन्स झाल्या ज्या लोकांनी प्री बुकिंग केले, त्यांना जवळपास 20,000 ते 25,000 रुपयापर्यंतचे बेनिफिट्स आम्ही या ठिकाणी देतो. अतिथी मान्यवर जे असतील त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं जातं आणि ज्या लोकांनी तो प्री बुकिंग प्री रिझर्व केलेला आहे त्यांना ते मॅक्झिमम बेनिफिट्समध्ये आम्ही फोनची डिलिव्हरी फर्स्ट डेला, म्हणजे पहिल्या दिवशी सिंधुदुर्गात पहिल्या दिवशी लॉन्च इव्हेंट आम्ही करून तो कस्टमरपर्यंत मोबाईल पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. गुढीपाडव्याच्या निमित्तानं कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल ग्राहकांना? सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी जास्तीत जास्त या ऑफर्सचा बेनिफिट घ्यावा एवढेच मी आवाहन करतो. सामाजिक चळवळीत आपण ॲडव्होकेट सरोदे यांच्यासोबत असलो तरी किशोर वर्ग यांच्यासारख्या गुन्हेगारीचे आरोप असलेल्या व्यक्तींना सोबत घेऊन त्यांनी काम करू नये असे आपण त्यांना सुचवलं होतं. मात्र त्यांनी ते जुमानलं नाही. या निवडणुकीत कोणासोबत राहावं आपला वैयक्तिक अधिकार आहे, त्यामुळे आपण पलटी घेतली. सरोदे यांनी केलेला आरोप चुकीचे असल्याचं ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी स्पष्ट केलं आहे. पाहूयात. असं विचारलं की लोकशाही आहे आणि बुद्धिजीवी वर्ग असतात आणि निंबाळकर हे तुमच्याबरोबर आहेत आणि निंबाळकरांनी का सपोर्ट केला नाही अशा विधानावर त्यांनी म्हटलं की निंबाळकर याने माझा फोन पूर्णपणे स्विच ऑफ ठेवला. ते माझे चाहते आहेत, मित्र आहेत, माझ्याबरोबर ते आम्ही एकत्र काम करतो, परंतु यावेळी ते कुठल्या दबावाखाली राहिले आणि त्यांची ही भूमिका असेल एवढं त्यांनी विधान केलं होतं. त्याच्याबद्दल प्रत्येकालाच देतात ना. नाही, आता मी नमस्कार, तुमची प्रेस मी पूर्ण ऐकली. त्याच्यात आसिम सरोदेंचं असं म्हणणं आहे की निंबाळकर पलटले. दुसऱ्या एका स्टेटमेंटमध्ये त्यांचं म्हणणं आहे की निंबाळकर राजकीय पक्ष जसे पक्ष बदलतात तसं निंबाळकरांनी आपली भूमिका बदलली. आसिम सरोदे निर्भय बनोच्या सभा घेतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निर्भय बनोच्या ज्या सभा आहेत त्याच्या आयोजनात माझा प्रमुख हे सहभाग होता. जानेवारी 2024ला कणकवली येथे निर्भय बनोची सभा झाली. ती सभा व्हायच्या अगोदर 4 दिवस एक वेंगुर्ल्यात एक अनुचित प्रकार घडला. त्यावेळी निर्भय बनोच्या आमच्या सभेत काही लोक आमच्याबरोबर होते. मी त्यांची नावं सांगत नाहीत कारण त्यांनी उघड करा असं मला सांगितलं नाही. म्हणून आम्ही तिघेजण आसिम सरोदे, विश्वंभर चौधरी, जिथे
मुक्कामाला होते, तिथे गेलो. तिथे स्पष्ट शब्दात त्यांना सांगितलं की तुम्ही किशोर वरक, ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासोबत आहात. तुमची ही चळवळ जी आहे ती नैतिकतेच्या मुद्द्यावर आधारित अशी चळवळ आहे. तुम्ही जेव्हा म्हणता की राजकारणात गुन्हेगारी स्वरूपाचे उमेदवार असू नये, तसंच चळवळीमध्ये सुद्धा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेली लोक असता कामा नये आणि त्यांना जर आपण प्रमोट केलं तर चळवळ बदनाम होणार. त्याच्यामुळे किशोर वरकपासून तुम्ही सावध राहा, हे स्पष्ट शब्दात एक सेवानिवृत्त अधिकारी, जे मुख्यमंत्र्यांचे मोठे अधिकारी म्हणून ते निवृत्त झाले, त्यांनी आणि एक जिल्ह्यातले ज्येष्ठ पत्रकार असं आम्ही तिघांनी मिळून जाऊन त्यांना सांगितलं. त्यावेळेला त्यांची एकंदरीत हावभाव असे होते की मी किशोर वरक यांची काहीतरी तक्रार करतो, कागाळ्या करतो. म्हटलं ठीक आहे, तुम्हाला ऐकायचं नसेल सोडून द्या. मी त्या दिवसापासून काय सांगायचं बंद केलं. त्याच्यानंतर कुडाळला एक सभा झाली, सावंतवाडीत एक सभा झाली. त्या दोन्ही सभांच्या आयोजनात मी होतो. आम्ही जे किशोर वरकबद्दल सांगत होतो ते आज सत्य घडलेलं आहे. किशोर वरकच्या विरुद्ध साधारणपणे 22 सालात एक बलात्काराची केस आणि त्या महिलेचे फोटो दाखवून ब्लॅकमेल करण्याचे आरोप आहेत. ते आता परवाच्याच केसमध्ये ते सगळे उघड झाले. एक सावंतवाडी कोर्टात, सावंतवाडी पोलीस स्टेशनला काहीतरी फसवणुकीचा गुन्हा आहे आणि खंडणीचा गुन्हा. आता ह्या खंडणीच्या गुन्ह्याबद्दल काल सरोदे काय म्हणाले की हा दादांत खोटा गुन्हा आहे, किशोर वरकचा त्याच्यात सहभाग नाही. नसेल ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही नैतिकतेची चळवळ चालवता त्यावेळेला एखाद्यावरती आरोप झाले तर त्या व्यक्तीने ती केस चालवून निकाली होईपर्यंत त्या चळवळीपासून लांब राहिलं पाहिजे, नाहीतर ती चळवळ बदनाम होणार. हीच भूमिका आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो. पण आसिम सरोदेंना किशोर वरक बरोबर काम करण्यात काय इंटरेस्ट आहे हे कळत नाही. आता ही खंडणीची जी केस आहे ती एक 302चा खटला आहे कुडाळमधला. त्या 302च्या खटल्यामधल्या आरोपींना असं सांगण्यात आलं की तुम्हाला मोकोका लावणार आणि मोकोका लागला तर तुमची सुटका होणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही 10 लाख रुपये द्या. किशोर वरक आणि एक झोरे नावाचा दुसरा आरोपी, हे दोघे त्या केसमध्ये आरोपी आहेत आणि त्यांच्याविरुद्ध ही केस दाखल झाली. झोरे हा बिचारा गरीब, तो कोर्टासमोर हजर राहिला, 4-2 दिवस कस्टडी झाली, नंतर तो जामिनावर सुटला. हे ग्रहस्थ सेशन्स कोर्ट म्हणजे ओरसचं सेशन कोर्ट, हायकोर्ट, सर्किट बेंच कोल्हापूर आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला त्यांनी. सेशन्स कोर्टाने म्हटलं की ह्या केसमध्ये प्रथमदर्शनी पुरावे दिसतात, ह्या पुराव्याचा ओहापोह केला तर ह्या तपासकामावर परिणाम होईल, त्याच्यामुळे मी ह्याच्याबद्दल काय भाष्य करणार नाही, परंतु ह्यांना अटकपूर्व जामीन देता येणार नाही. हायकोर्टामध्ये म्हटलं गेलं की ह्या केसमध्ये आरोपी नंबर 1 म्हणजे किशोर वरक आणि झोरे यांचे एकामेकासोबतचे चॅट्स आहेत, एकामेकासोबत फोनवर बोलताना ह्यांचं लोकेशन आहे, ह्यांचं संभाषण आहे आणि ह्या सगळ्याचा एकत्रित विचार करता पोलीस आमची न्यायालयीन प्रक्रिया तुम्हाला सांगतो. एखादा बेल पिटिशन चालू असेल तर त्या केसमधलं जे काही तपास काम आहे ते तपास काम फक्त न्यायाधीशांच्या समोर ठेवलं जातं. न्यायाधीशांनी ते बघायचं आणि प्रथमदर्शनी काय केस दिसते काय ती बघायची आणि बेल द्यायचं की नाही ते ठरवायचं. न्यायाधीशांसमोर जेव्हा हे पेपर ठेवले, न्यायाधीशांनी ते पेपर बघितले, हायकोर्टने पण, आणि असं म्हटलं की ह्यांच्या विरुद्ध प्रायमा फेसी केस दिसते, त्याच्यामुळे ह्यांना अटकपूर्व जामीन देता येणार नाही. आता काल ते बोलता बोलता सरोदे म्हणाले मला ह्या खोट्या केसमध्ये अडकवण्याची शक्यता आहे ह्याच केसमध्ये. आता ही भीती त्यांना का आहे? तपास कामामध्ये आमच्या माहितीप्रमाणे काही उल्लेख असे आहेत की की काहीतरी वकिलांची सहाय्य घेऊन त्यांना अडकवलं जाण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या मकोका लावण्यासाठी काही वकिलांच्या, वरिष्ठ वकिलांची मदत घेतली जाण्याची शक्यता आहे. मग ह्याचा जर तपास झाला आणि वरिष्ठ वकिलांचा शोध घेत घेत जर कुठे गेले आणि तपासात काय आढळलं तर ती कदाचित त्यांना भीती वाटत असेल. आता जर तुम्ही एक वैभववाडी तालुक्यात एक धक्कादायक प्रकार घडलाय.
एका अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार करून त्याची चित्रफीत तयार करण्यात आली. या प्रकरणी तालुक्यातील नेरले येथील दोघांवर तर राजापूर येथील एका तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित तिघांना सोमवारी अटक करण्यात आली आहे. वैभववाडी तालुक्यात धक्कादायक प्रकार समोर आलाय. परत जिल्ह्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्याची चित्रफीत तयार करण्यात आली आहे. ही चित्रफीत व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी नेरले येथील मयूर सुर्वे, ओमकार पंढरी सुर्वे तर राजापूर तालुक्यातील तामाणे येथील पंकज पवार या तिघांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. तालुक्याच्या शेजारी असलेल्या एका जिल्ह्यातील अल्पवयीन तरुणीची तालुक्यातील नेरले येथील ओमकार सुर्वे या तरुणाशी ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. यानंतर ती तरुणी फिरण्यासाठी वैभववाडीत आली. यावेळी ओमकार व मयूर या संशयित आरोपींनी तिला दुचाकीवरून तालुक्यातील एका पर्यटन स्थळावर नेलं. त्या ठिकाणी उशीर झाल्यानं तिला नेरले येथील आपल्या घरी नेलं. तिथे गेल्यावर घरी राहण्याचा आग्रह केला. त्यांच्या आग्रहानुसार ती तरुणी तिथे वास्तव्यात राहिली. यावेळी यातील एका संशयितानं सुरुवातीला तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने त्याला विरोध केला. त्यानंतर दुसऱ्या संशयितानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. ते करताना त्याचं चित्रीकरण केलं. या चित्रीकरणाच्या आधारे तिघांपैकी एक जण त्या युवतीला बदनामी करण्याची धमकी देऊ लागला. तसंच ते चित्रीकरण व्हायरल करण्याची धमकी देत होता. यातील एकानं हा चित्रीकरण केलेला व्हिडिओ 14 मार्चला त्या तरुणीच्या मोबाईलवर पाठवला. तसंच तिला ब्लॅकमेल करू लागला. त्यानंतर त्या तरुणीनं याबाबत सोमवारी आपण राहत असलेल्या तालुक्यातील पोलीस स्थानकात या तिघांविरोधात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीनुसार अधिक तपासाकरता हे प्रकरण वैभववाडी पोलिसात आलं. या गंभीर प्रकारामुळे पोलिसांनी जलद गतीने तपास सुरू केला. या गुन्ह्यातील तिन्ही संशयित आरोपींना पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, पोलीस हवालदार रणजित सावंत, किरण मेहते यांनी अटक केली. ही घटनेची माहिती मिळाल्यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक नवमी साटम, उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम माडाव हे वैभववाडीत दाखल झाले होते. त्यांनी घटनास्थळी भेट दिली. तसंच फॉरेन्सिक पथक नेरले येथे दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची तपासणी केली. या घटनेतील एक आरोपी एका लोकप्रतिनिधीचा सुपुत्र असल्याचं समोर येत आहे. आज या तिन्ही संशयित आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अधिवेशन संपण्यापूर्वीच आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांना मुख्यमंत्री नुकसान भरपाई जाहीर करणार, मंत्री नितेश राणेंची माहिती. वैभववाडीत अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार, तिघांवर गुन्हा दाखल. आणि सिंधुदुर्ग बार असोसिएशनने असीम सरोदेंचे आरोप फेटाळले. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.